नेहमीच मोठमोठ्या नेत्यांचे किंवा घरातील सदस्यांचे वाढदिवस आपण साजरे करत असतो, मात्र लातूर जिल्ह्यातील एका शेतकऱ्यानं चक्क आपल्या गायीचा पहिला वाढदिवस साजरा केलाय. पाहुयात हा अनोखा वाढदिवस. गायीच्या वाढदिवसाची दृश्य पाहून चर्चा तर होणारच. लातूरच्या निलंगा तालुक्यामधल्या लिंबाळा गावातल्या रमेश नाईकवाडेंनी आपल्या गुलाबो नावाच्या गायीचा असा थाटामाटात वाढदिवस साजरा केला. वाढदिवसासाठी त्यांनी पत्रिकाही छापल्या होत्या. गावात, निलंगा तालुक्यात तसंच लातूर जिल्ह्यातही प्रतिष्ठितांना वाढदिवसाचं निमंत्रण पाठवलं. खास शामियानाही थाटला होता. यावेळी गायीची विधिवत पूजा करण्यात आली आणि केकही कापण्यात आला. लहानपणापासून जसे माझी कालवड जलमली त्यावेळेपासून मी या गायीवर खूप लहान लेकराच्या वरचा आपण या ठिकाणी या गायीवरती प्रेम केलेलं आहे. वाढदिवस पार पडल्यानंतर निमंत्रितांसाठी बोरसुरीच्या डाळीचं वरण आणि भाकरीचा चमचमीत बेतही आखला होता. यावेळी उपस्थितही या कार्यक्रमानं भारावून गेले होते. माणूस माणसाचा वैरी झाल्याचं आपण अनेक ठिकाणी पाहतो, मात्र रमेश नाईकवाडे या शेतकऱ्यांसारखे आजही अनेक जण आहेत जे आपल्या मुख्या जनावरांवर निखळ प्रेम करतात. त्यामुळे अशा अनोख्या वाढदिवसाची चर्चा तर होणारच. शशिकांत पाटील, झी मीडिया, लातूर.